नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी काय बनवतीय, काय तरी मस्त चिरीती, बघा काय बनवती। अग तुला माहित नाही का निकिता? हा भोपळा येतो, भोपळा बनवती बाई। हा भोपळ्याची भाजी आज, आज भोपळ्याची भाजी तर मग झणझणीतच आहे। पाऊस काळ नाही ना उदा? हा ती भोपळा बी नाही भेटत, इकत आणलाय का? मग इकत नाही पण लय असते, एखादाच येतोय आता। बर, पाणी घालून पाणी घालून त्याला पावसाचं पाणी लागत असेल। पावसाचं पाणी असल्यावर मग मोठा मोठा शेत करत होते। हा आता नाहीत ना मोठं होत, बारीक जलमते तर एक भाजी पुरत होत असेल। एक भाजी पुरत होते त्यांना आता का नाही गेले दाऊ। हा मस्त झणझणीत भाजी आहे बाबू, आता चुलीवपाशी गेला दाखवत ना मित्रांना। शिजून घ्यावं लागतं तसं काय असतं? हा मस्त चिरून घ्यायचं, आता मस्त चिरून घ्या मित्रांना। आता आमची आजी बघा चुलीवर आता भोपळा मांडलाय, काय करतीय? भोपळा वापरून घ्यावा लागतो का? शिजवायचा मस्त, आता वापरून द्यायचा असं, वापरून द्यायचा, वापरल्या दाखवायचं असं मित्रांना। अजूनही कुठं नाही त्याचा? हा हो का मित्रांनो, बघा आता आता भोपळा ही झालाय वापरलाय, शिजलाय वय। पाण्यातून काढून आणले दाखवायचं काय? मस्त आता आणायचं काढून, आता वर मांडली वय। आता लसणाची फोडणी द्यायची असं, तेल टाकतो मग लसणाची फोडणी द्यायची, तेल थोडं गरम बी होऊन द्यायला लागत असं। मग आता मूग मळवायची, हा तेल गरम जायचं आणि परत लसूण बी गरम लाल करावा लागतो ना। हा मस्त आता लाल होऊन द्यायचं काय? आता लाल होऊ द्यायचं, लसणाचं टरपाल बी काढावं लागतं ना, सोलून का? मग काय सगळं सोलून काढायला लागतो, सगळं सोलून यातलं असं पांढरस घेतलं सोलून, चव भारी येत असं ना। हा मग आता चांगलं हे तेल तापल्याची चांगलं हे होते ना, लाल होतंय लसूण, तेल तापलेलं लाल होत असं। मग काय मस्त आता थोडं हळद टाकायची असं, हळद टाकावं लागते ना, हळद हळदीशी काय होते कलर येईल ना, मग काय थोडी लाल तिखट, लाल तिखट टाकावं लागतं काय बघ। आता मस्त परतून घ्यायचं असं, हा परतून उठतो काय बघा, मग आता तिखट मध्ये ठसका उडवण्यात काय हा ना, थोडं चांगला परतू घेतलं पाणी बी ओतायच असेल, पाणी ओतायचं ना नाही पण मस्त अगोदर परतून घ्यावं लागतं, परताय लागतंय काय ग पाणी वरती आता। हा आता चवळच शिजण ना, कडर शिजत आहे पण ही करायचं ना मला काय, अगं त्याच्यात चव यायला टाकावं लागतं सामान, ही टाकावं लागतं काय? मूग डाळ, मूग ती डाळ नाही बरं, मूग वय मूग टाकते, मूग हा भाजी लागतो भोपळा ना, मस्त टाकायचं निसळून बी घ्यावं लागला सर, निसायला काय नाही त्याच्यात टाकायचं आता, आता शिजून द्यायचं असं, थोडं नमक बी टाकायचं असं आणि मग शिजून द्यायचं आता। आता नमक टाकल्याशिवाय त्याला चौकशी, हा शिजून द्या हा। आता भाजी शिजली थोडी, ही टाकायचं काय कुठं? भाजी शिजली लाईट आली काय? हा शेंग नंतर कुठं टाकायचं काय थोडं?
शेंगदाण्याचं कूट टाकलं जा हे भारी होत असं अजून कशी काय होईल बरं शेंगदाण्याचं कूट नसल्या भाजी चवदार होती बाई नाही ना आता कूट टाकल्या मस्त होईन की आता शिजली हा आता शिजली काय भाजी भोपळ्याची हा शिजली बघ आता मला उतरून घ्यायची आता उतरून घेतले हो भाकरी करायचं आता हा सुरु दिवस आता शिजली म्हणले उतरून घ्यायची असेल हा आता झाकून ठेवायची काय मग काय ठेवायची आता मस्त झाकून या भावानं जेवायला आता मस्त झणझणीत भाजी बनवली आज मेन एकच नंबर क्वालिटी दाखवा म्हटलं मित्रांना ते काय भाजी आज लयची झणझणीत भोपळा आहे भोपळा भोपळ्याची भाजी मित्रांनो एक नंबर क्वालिटीची भाजी आणि मुगाचं मूग टाकले त्याच्यात मूग या खायला भावाला तुम्ही पण भोपळ्याचं वरच कातड शिलीत नसते चव जाते त्यांनी चव तुम्ही म्हणताना वरच कातड कराय शिरून काढ भोपळ्याचं तर चव जाते सगळी त्या भोपळ्याची वरची साल आहे ना भावांनो तुम्ही म्हणता वरची साल अशी छलून का नाही काढली बटाट्यावानी तर ते तसं जमत नाही त्याच्यात जीवनसत्व असतं ते जर छलून काढलं तर भोपळ्यात काय राहिले मग एक नंबर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो त्याला आज थोडी ठेचा पण घेतलाय खायला मस्त कांदा पण घेतलाय मस्त झणझणीत काय पाणी पण आहे या भावांना तुम्ही पण जेवायला एक नंबर क्वालिटीचा भोपळ्याची भाजी आहे थोडं मूग पण टाकलेत ना मस्त झणझणीत या जेवायला भावानो मला काय भाजी गोड झाली मस्त एक नंबर टेस्ट झाली भावानो भोपळ्याची भाजी एकच नंबर झाली क्वालिटी आणि गावाकडे गावरान बाजार तर नाही भोपळा आपल्या गावात लावतात ना शेतीमध्ये लावतात वीज रस्ती विहिरीचं खारपड असत ना असं दगड टाकलेलं त्याचं कडल लावलं म्हणजे खारपड होत होतं असं मस्त एकच नंबर क्वालिटी झाली बापळ्याची भाऊ लय भाजी झणझणीत झाली आणि मूग टाकलेत ना जीवनसत्व असते मुगामध्ये कडधान्य चला भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि फॉलो करा आपल्या चॅनलला लाईक करा विसरू नका भावांनो आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा चला मित्रांनो बाय.